हाय, स्वागत आहे आपलं कोमल किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत कचोरी। तर चला सुरुवात करूया। एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतला आहे आणि मीठ अगदी कमी, कारण आपण स्टफिंगला पण वापरणार आहोत। 2 चमचे ऑइल मध्येच मिक्स करून घेऊ, जे करून आपली कचोरी अगदी क्रंची आणि मस्त बनेल। थोडे थोडे करून आपण पाणी टाकून घेऊ आणि मस्त पीठ मळून घेऊ। अगदी थोडं घट्ट पण नको आणि फार पातळ पण नको, मध्यम मळून घेऊ। अगदी चांगलं मस्तपैकी मळून घेऊ, जे करून आपली कचोरी अगदी चांगली बनेल। आता पीठ मळलेलं आहे, तर अर्धा तासासाठी आपण याला झाकून ठेवू। पीठ भिजतंय तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया। कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि मोहरी टाकूया। जिरी तडतडली की लगेच आपण त्याच्यामध्ये मिरची टाकूया। हळद आणि बटाटा मिक्स करून घेऊया। मीठ फार नाही टाकत, कारण आपण पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे। धना पावडर अगदी थोडी, लाल तिखट हवं असेल तर टाका, अन्यथा आपण मिरची टाकलेलीच आहे। परत एकदा मिक्स करून घेऊया, जे करून आपले धना पावडर आणि लाल मिर्च पावडर मिक्स होईल। लगेच मस्त हिरवी कोथिंबीर घालू, तिला आपण एकदा परत मिक्स करून घेऊ। स्टफिंग तयार आहे, तर आपण डिश मध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवूया। तोपर्यंत आपण पुरी बनवून घेऊया। थोडे थोडे अगोदर मी बॉल बनवून घेते। सर्व बॉल बनवून घेते, जे करून पुरी लाटायला अगदी सोपं जातं। आता पुरी लाटून घेऊया। फार पातळ पण नकोय, मध्यम अशी पुरी लाटून घेऊ। पुरी लाटून तयार आहे आपली। आता स्टफिंग आपण पुरीमध्ये भरून घेऊ आणि मस्त कचोरी बनवून घेऊ। अशा प्रकारे आपण सगळ्या कचोरी बनवून घेऊ।
कचोरी तळण्यासाठी आपण तेल ठेवलेलं आहे. इथे तेल तापलं आहे. आपण एक एक कचोरी सोडून घेऊया. कचोरीच्या वरती ना थोडं थोडं तेल टाकलं ना कचोरी फुगते. पलटून घेऊ. आणि मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊ. सगळी कचोरी आपली तळली आहे. आता काढून घेऊ. गरम गरम सर्व करू दही सोबत किंवा सॉस सोबत. तुम्हाला मी डेमो दाखवते किती मस्त बनली आहे. अगदी करंजी. वा वा मस्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.